देर वर सम टेक्निकल डिफिकल्टीज इन द रेकॉर्डिंग ऑफ राव साहेब, थोड़ा इंटरनेटचे इश्यूज होते आणि त्यामुळे आय वुड रिक्वेस्ट एवरी वन टू प्लीज बेअर विथ अस. वी विल मेक शुअर दॅट फ्रॉम नेक्स्ट एपिसोड ऑनवर्ड्स वी हॅव अ रिअली गुड रेकॉर्डिंग. सो थँक्यू. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी. See, a lot of the classical stuff, you have to understand how classical stuff has been evolved. It's not a art which is 200 years old. It is, you know, it dates back to, the roots are really old. And then, ek cheeza ja dilela ait na, tya cheeza out of respect dilela ait. And, you know, of course, you have to break traditions and go your way. But even that has a certain level. So, Kula Dharma is the one that I think he's trying to, not being virtuous, but he's being constructive there. Ki tu kaane, Kula Dharma paal na basic. तुझा दिनात नाही का बदलला हे जे आहे. सो ऑफकोर्स हे पर्सनल टेक आहे, राईट. बरीच लोक सोडून देतील. आय एम प्रिटी शुअर पु ल देशपांडे वुड हॅव सेट द सेम थिंग वेन यू वेंट बॅक होम. करेक्ट. गाडीला यु नो प्रिटी मच द सेम थिंग. ओनली डिफरन्स इज रावसाहेब सेड इट ऑन हिज फेस. तेवढाच फरक आहे. रावसाहेब जे बोलले ते पु ल काउंटर करत नाही खोट आहे म्हणून, राईट. सो इट इज टेक्निकली अ व्हेरी परफेक्ट क्रिटिक. आता सेम मला त्याची करवली आहे दुसऱ्या मुवमेंटची. अँड वी गो बॅक टू दॅट लास्ट बिट ऑन विलायत खान. आणि ती तर माझ्या डोक्यात इतकी बसलेली होती ना काय, कारण मी मैफिल ऐकलेले आहेत. मला माहितीये व्हॉट कॅन हॅपन इन अ मैफिल. इट कॅन ट्रान्सेंड टू समथिंग विच इज अनइमॅजिनेबल. एखादी मैफिल झाली चांगली झाली ना तर ज्या लोकांना कळत नाही त्यांना पण असं मॅग्नेट सारखं पुल करण्याची पॉवर असते मैफिलमध्ये. म्हणून ते म्हणतात क्लासिकल म्युझिक हे दरबारांचं म्युझिक आहे. इट इज नॉट अ म्युझिक फॉर द मास. इट इज नॉट अ म्युझिक टू बी प्रोड्युस्ड ऑन स्पीकर्स. स्पीकरचं म्युझिक नाही आहे, यु नो. म्हणून ते जमत नाही स्पीकरवर, ते जमत नाही. आणि किती लोकांनी सांगून झालेलं की हे कन्झम्पशन असं ऑर्गॅनिक पाहिजे. जवळ जे पुलंच्या एका वाचनात होतं की क्लासिकल म्युझिकमध्ये दात कशी असते, क्या बात बनी, ही दात असते. बनी म्हणजे काय की ते वावा बनी बात आहे, ते कॉन्व्हर्सेशन आहे लिस्नर आणि याच्यामध्ये. दॅट कॉन्व्हर्सेशन नीड्स टू हॅपन. अँड दॅट इज अ व्हेरी व्हेरी युनिक बिट अबाउट दिस क्लासिकल जी मैफिल आहे. ते गिव्ह अँड टेक जे आहे ना, रिअल टाइम चालू येते. म्हणून तुला सवाईमध्ये का कुठे मध्ये चांगली मैफिल जेव्हा चालते ना तेव्हा सगळी लोक असे बरोबर हात समेवर जो हात येतो ते पहिलं तुम्हाला कळतं. किती लोकांनी सांगितलं की पुण्यासारखं ऑडियन्स नाही, कारण ऑलमोस्ट 50% लोक बरोबर हाताला समेवर येत असतात. ते तुला रिअल टाइम व्हिज्युअल मिळतो की लोक तुझ्याकडे आहेत, यु नो. तर आय थिंक फ्रॉम दॅट अँगल ती जी विलायत खाची मैफिल होती ते असं इतकं सुंदर झालं असेल तू विचार कर. म्हणजे यु नो की विलायत ते असे बसले होते रात्रभर, ते चालू होतं 4 पर्यंत ते सतार चालू होती. त्यांनी तो तोडीचा हे केला आणि त्याचं वाक्य असं आहे की सगळ्यांना पायाला, आम्हाला सगळ्यांना पायाला पडावंच वाटलं विलाव्या खाच्या पाया आणि रावसाहेब पडले. यु नो दिस इज अगेन पुलस क्वालिटी. अँड हीज यु नो यू कॅन इन्फॉर दॅट फ्रॉम अ लॉट ऑफ हिज स्टफ. आणि त्यांनी बऱ्याच वेळा असं सांगितलं होतं की मला कुठेही मैफिलमध्ये कितरी गेलं आणि 70% म्हणजे अगदी 50% गाणं वाईट असेल आणि 50% हे असेल तरी माझं चांगल्याकडेच लक्ष आलं आणि माझं ते माझा स्वभाव आहे समाव. आणि आय ट्राय टू यु नो एनकरेज द पर्सन, कारण आणि दॅट इज अगेन प्राइसलेस. त्यामुळे रावसाहेबांचं त्यांनी चांगलं स्तुती करणं हे काही त्याच्यामध्ये हे नाहीये. इट इज नॉट दॅट वे. दॅट इज जस्ट द क्वालिटी ऑफ द मॅन, यु नो द डिस्पोजिशन ऑफ द मॅन. अ लॉट ऑफ व्हॉट वी आर डूइंग इज वी ट्राइंग टू इंटरप्रेट Hari Tatya as a person or Rao Saheb as a person and why they were the way they were. And whereas Pula says this is how the world was to them. But every now and then he will throw this line or couple of statements about the way things are and the way the world is. But you never associate them with Pula. You know what I'm... So essentially the author of this story, the narrator of this story is never in the picture, which is amazing. Because it seems like Pula puts the character in front and doesn't bring himself into the story much. And even when he is there, when he tells stories about, you know, how they bid them goodbye and all, it's very incidental, which I thought was a very beautiful way of writing a story. So now we don't, whenever we disagree or we feel like there's so little to pick up on that you disagree with because the author is distancing himself from the story. Using the character's narrative. पुलंचं एक एका भाषणामध्ये त्यांनी सांगितलं, एक आय थिंक जयवंत दळवीच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलंय की डिस्टर्बन्सेस जे आहेत
अनॉमलीज हा नेहमी त्यांना इंटरेस्टिंग वाटतात इन एनिथिंग इन ह्युमन बिहेवियर द डिस्टर्बन्स इज द गोइंग अवे फ्रॉम द रूट की त्यांचं खूप छान वाक्य मला जे आवडायचं की माणूस चुकतो म्हणून जगायला मजा येते की सगळ्यांनीच रूल पाळले असते तर फारच भयंकर भीषण बोरिंग टू डेथ आयुष्य झालं असतं तर रावसाहेब सारखे कॅरेक्टर डिस्कस करू शकतो आपण मुधोळकरांसारखे जे व्यवस्थित पेटी वाजवत आहे सगळे चहा पितायत आणि ते त्याच्यामध्ये काही मजा नाहीये डिस्कस करण्यात फार म्हणजे शेवटी कॅरेक्टर्स डिस्कस करण्यासोबत तेवढं डिस्टर्बन्स पाहिजे त्या कॅरेक्टरचा डिस्ट्रप्शन पाहिजे यु नो इन युअर सो आय थिंक ही फाइंड्स दॅट इंटरेस्टिंग ऍज अ फोकल पॉइंट सो ही डझंट फील द नीड हाउएव्हर इफ यू सी रावसाहेब ही इज गिव्हिंग यू द मीडियन व्ह्यू इन बिटवीन कधी कधी हे होतं तो मीडियम व्ह्यू देतात ते जेनेरिक व्ह्यू जो आहे ऑफ नॉट व्हॉट द व्ह्यू शुड बी बट व्हॉट पुला इज मेकिंग सेन्स ऑफ सर्टन थिंग्स यु नो इन टर्म्स ऑफ किपिंग द ऑडियन्स की अरे हे जनरल असं असं आपण म्हणतो शिष्टाचार आहे हे आहे पण हा कसा आहे बघ तो रेफरन्स पॉईंट आहे ही इज नॉट पुटिंग बट त्याचा स्वतःचा असं व्ह्यू पॉईंट फार नाहीये त्याची गरज नाहीये मला वाटतं ती एक लिहिण्याची पद्धत आहे पण तू समज दुसऱ्या याच्यामध्ये गेला म्हैसमध्ये वगैरे जर आपण गेलो तर त्याच्यामध्ये पुलं इज कम्प्लिटली डिफरंट म्हैसमध्ये म्हणजे विश्व पूर्ण महाराष्ट्र आहे म्हैसमध्ये ते मला नाहीये मग पुलं इज रेट गोइंग इन अँड आउट ऑफ एव्हरीथिंग तुम्हाला कोण व्हायचंय पुणेकर मुंबई दॅट इज अ कॉमेंट्री बट यु नो व्यक्ती आणि वल्लीमध्ये तू समज पाहिलं तर म्हैस इज किंवा अंतु बर्वा तू पाहिलंस अंतु बर्वा इज ऑल्सो व्हेरी सिमिलर टू रावसाहेब पण व्हेरी डिफरंट नॉट एक्स्ट्रोवर्ट फ्रॉम दॅट एंड यु नो इज अ स्मॉल क्लब गाय कट्टा गाय like I think it like as a character sketch this is like you know that's the whole point is to like place the character in the center and then you know sort of build everything around that person or that character but I think there's a very he's done it very subtly Pulash Pandey ne kele the ki his first he gives you an extreme of that character like a, you know extreme view of that character and then sort of pulls back with his follow up on you know like but he had this other side type of thing which kind of you know just I think fleshes it out a little bit more and makes it a little more real instead of a caricature पण अबाउट हिज ओन पोझिशन ऑन इट इट्स व्हेरी इंटरेस्टिंग बिकॉज आय थिंक एका इंटरव्ह्यू मध्ये ही हॅड सेड दिस व्हेरी क्लिअरली की ही वॉज यु नो ही वॉज बेसिकली युअर क्वेश्चन अबाउट वेदर ही इज ओपिनियनेटेड तर ही व्हेरी वेल आय एम शुअर ही वॉज बट इन हिज रायटिंग इट दॅट डझंट कम थ्रू व्हेरी यु नो कॉन्शियस बिकॉज यु नो लाइक दॅट्स नॉट द पॉइंट ऑफ आय मीन एट द एंड ऑफ द डे ही वॉज अ ह्युमरिस्ट इन यु नो व्हेन ही इज रायटिंग दीज थिंग्स सो इट वॉजंट इट डझंट रियली मेक सेन्स टू काइंड ऑफ यु नो muddle that with a real view of you know nahi pan he asa you know was this a good idea or you know do I agree with it or not but I think you know it's very interesting that and that's my gripe against Pulo if I have any is that you rarely catch hold of his real you know like sort of what does he feel about somebody like this in you know his own take on it but I mean that's the beauty of it as well ki you know it's he manages to distance Pulo in this case these were Pulo's I mean you can say they were his heroes right he is not hiding from that fact I mean that is very evident ki It's not that he needs to do anything. I think you remember when you first turned me on to Pula, he sounds like such a wise person that I would love to sit right. down and ask him these 20 questions, you know, about how right. to live a life and right. What he thought. And I think it is more about, you know, I wish there was more of that. So, yeah. And luckily there are some very nice interviews where you get a good understanding into his insight. But that is my point, you know. मला पुलम बद्दल एक नेहमी चांगलं वाक्य म्हणावं वाटतं जे मी श्रीकृष्णाबद्दल ऐकलं होतं शेवाळकरांच्या भाषणात की कृष्णा सगळ्यांमध्ये होता पण कृष्णा कशात गुंतला नाही ते पुलंचं वाक्य आहे आय वुड सी पुल वॉज लाईक दॅट सगळ्यामध्ये होते ते फ्रॉम अक्षरशः म्हणजे सगळ्यामध्ये टोटल इन्व्हॉल्वमेंट पण गुंतले नाही आणि म्हणून हे ते असं करू शकतात असं छान मांडू शकतात कारण तुम्ही फार याच्यामध्ये जजमेंट करायला लागला ना स्वतःच तर मग तुम्ही यू मिस द ज्यूस यु नो यू मिस द ब्युटी ऑफ इट हे कसं छान आणि दुसरं त्याच्यामध्ये असं तू म्हणलं ना ही सच अ वाईज मॅन बट ही वॉज प्रिटी मच लाईक अ बॉब डिलन ही नेव्हर टूक दॅट मॅन्टल ऑफ अ वाईज मॅन ही नेव्हर ऍक्सेप्ट त्यांची जी भाषण आहे त्याच इट्स अ पीस ऑफ हिज माइंड ही डझंट बट त्यांचा आग्रह नाही आहे की तुम्ही ते तसंच वागा ते लाईन क्लिअर आहे ही गिव्ह यू आणि मग तुमचं ब्रेन वापरा यू टेक व्हॉट इट इज यु नो व्हॉट यू वॉन्ट टू टेक यू टेक फ्रॉम इट हे पुलंचं खूप सुंदर आहे परत हे अमेझिंग टॅक्ट आहे मला नाही वाटत कुठल्या रायटरकडे या लेवलची आहे सटायर आणि या लेवलचं हे आहे की तो ही इज गिविंग यू एव्हरीथिंग बट येट ही इज नॉट पुलिंग यू फिजिकली यु नो विथ हिम व्यक्ती आणि वल्लीबद्दल उद्या करून की 20 कॅरेक्टर्स आहेत
ओके आणि परत त्यांनी सांगितलं की ही मला भावलेली कॅरेक्टर्स आहेत आणि मला त्यांच्याबद्दल लिहावंसं वाटलं आणि ते लिहिलं. तर एका इंटरव्ह्यू मध्ये परत अगेन प्रश्न विचारला की आता दूरदर्शनला तुम्ही विचार करताय की व्यक्ती आणि वल्लीचे आपण एपिसोड करूया लाईक अ वेबसिरीज नाही म्हणाल टीव्ही सिरीज, तर ते म्हणले का नाही करत ते. तर पु ल देशपांडेने शांतपणे उत्तर दिलं की यु नो की हे मला हाडामासाची बघायचीच नाही म्हणणार, ही माणसं मला हाडामासाची अशी कुणा कोणी करतंय असं मला करायचंच नाही, म्हणून मी नाही म्हणलं दूरदर्शनला नाही देणार. मला जसं आत्ता विनीत म्हणला की तुमच्या कल्पनेत ना ती उतरू दे. करेक्ट. वन पॉइंट वेअर पुलर डस से व्हेरी एम्फॅटिकली अँड ही पुट्स इट डाऊन इज दिस गाय न्यू व्हॉट ही वॉज टॉकिंग व्हेन ही वॉज क्रिटिसायझिंग ऑल्सो. हे प्रचंड रसिक होती आणि यांनी शेकडो नाटकं यांनी सीझन तिकिटांनी भरली होती. आता हे ऐकणं ठीक आहे पण मला सांग आपल्या सगळ्यांपैकी किती लोकांनी कुठलं असं शेकडो ऐकलेलं आहे, जाऊन पाहिलेले तिकीटं काढून, नॉट ऑन द आयपॉड किंवा नॉट ऑन द सीडी. दॅट इज अ इझियर थिंग टू डू प्रत्येक हे करून, पण ऍक्च्युली जाऊन परफॉर्मन्स पाहणं त्याचा इम्पॅक्ट. संगीत नाटकं मी माझ्या आयुष्यात एक पाहिलं आणि आय कॅन टेल यू इट इज सुपर इम्पॅक्टफुल. तो जो 3 तास असतो ना, यू कॅन लिव्ह विथ दॅट फॉर द नेक्स्ट 6 मंथ्स, एवढं ते इम्पॅक्टफुल असतं. तो जो आवाज असतो, एकतर ते गाणं इज रॉ, त्याच्यामध्ये तुझे माइक्स हँगिंग असतात, तुझं सगळं चुका असतात त्याच्यामध्ये, आणि चुका असल्यामुळे ते अजून अलाईव्ह असतं सगळं. रेकॉर्डेड जे असतं ते त्याचं इट कॅन नेव्हर मॅच, म्हणून तर लाईव्हला कधी लाईव्ह रेकॉर्डिंग सुद्धा कॅनॉट मॅच ऍक्च्युअल लाईव्ह टेकिंग ऑफ म्युझिक. तो जो कॉन्सर्ट एक्सपिरियन्स आहे ते भीषण असतं, ते इंटेन्सिटी सो हाय, त्याच्यामध्ये परफेक्शन जोडायचं नाही. आणि हे या माणसानी ही स्पेंड ऑल ऑफ हिज यूथ जस्ट डुईंग दॅट, सो ही वॉज अनदर लेवल ऑफ रसिक. पण तो हा जो भूपाल म्हणाला की कांसेन आहे, ते कांसेन असणं शक्य नाहीये. मी म्हणेन मी सुद्धा तसा कांसेन नाही, मी तेवढं पाहिलेलं नाही, यु नो ते त्यांनी कर्म केले ते. पण दॅट वॉज वन पॉइंट आय वॉन्टेड टू मेक, ही वॉज नॉट सम गाय हू वॉज जस्ट यु नो व्हेरी बॉयस्ट्रस हू वॉन्टेड टू, ही वॉज अ एक्सेप्शनल पर्सन व्हेन इट केम टू रिसेप्शन ऑफ दिस बेसिक संगीत नाटक. आणि हे खूप त्याने ऐकलेलं होतं, इतके वर्ष ऐकून. आणि मग बरं म्हणलं ह्या पर्सनॅलिटीज असे ना, ते असं ज्याला आपण ऍव्हरेज म्हणतो ना, नाहीच घेऊ शकत हा माणूस असं आहे. नाही हे नाही म्हणजे जसं फॉर एक्झाम्पल आता माझ्या पर्सनली पण होतं की आता किशोरीताईंचा भूप राग, तो आता इतका इतकं ते गुळलेलं आहे ना, म्हणजे असं त्याची इतकी हे झालेली आहे की दुसऱ्यांचा भूप ऐकू असं वाटत नाही, असं दॅट इज अ व्हेरी बॅड थिंग टू डू एज वेल. पण तसं होतं अरे, मी ओपनली बघणार नाही अरे हा काय भूप वाजवतोय वगैरे. पण ते फॉर एक्झाम्पल भीमसेन जोशींची पण काही काही राग असे आहेत ना, ते केदार वगैरे किंवा यु नो शुद्ध कल्याण वगैरे, अरे ते दुसऱ्यांचे ऐकवतच नाहीत मग ऐकवायचं की अरे नाही मी हेच लावून बसतो 100 वेळा, म्हणजे 100 वेळा मला समोर दिसत आहे. व्हॉट वुड वी गिव्ह टू हॅव अ रावसाहेब इन आर लाईफ, आय मीन I'm just thinking, how would he be now? If someone would come and disrupt you, offend you so much now, you know, I mean, have the capacity to really offend the system and the social setting. Even we who have heard about Rao Saheb, exactly. I'm talking just us, are we willing to incorporate, you know, do we have this generosity of heart to even acknowledge someone like this? I think that is the question that comes to mind, because I think we've covered the particulars. But मला असं वाटतं ऑलरेडी केलेलं आहे. काय सांगतो तू, मला केलंयस? नाही काय म्हणायचं तुला, कसंच म्हणायचं मला, कसं म्हणतो. पण अगेन लेट मी अगेन एक्सपांड माय थॉट हिअर, की ते त्यांचा जो तो कट्टा बघितला संध्याकाळचा, की रावसाहेबांचा जो कट्टा आहे, त्यात अगेन देर आर इट्स लाईक अ बुके, वेगवेगळ्या पर्सनॅलिटीज येत आहेत, वेगवेगळ्या प्रोफेशन मध्ये लोक येत आहेत. तर अगदी आपण असं म्हणायला नको की अगदी रावसाहेबांचा एक्झॅक्ट रावसाहेबांसारखे, पण सी फ्रेंड्स, आपण जे वेवलेंचा जो प्रकार येतो परत कम्स बॅक टू द वेवलेंथ, की त्याला काय तुझं प्रोफेशन, तू काय 2 इंजिनियर्सच पाहत किंवा 2 डॉक्टर्सच पाहत किंवा 2 IT मध्येच पाहत असं काही नसतं. जेवढं व्हेरियंट म्हणजे ज्याला आपण म्हणून जेवढं तुमचं वास्ट असेल ना तुमचा जो स्प्रेड, करेक्ट, तेवढं तुम्ही जास्त एन्जॉय कराल, राईट. म्हणून एखाद वेळेस आपण बोलतो पण असं नाही का, अरे तू ये जरा आपण आज मस्त गप्पा मारू, करेक्ट. तर त्यावेळेला आपण त्या पर्सनॅलिटीला बोलत असतो, बरोबर, त्या स्वभावाला बोलत असतो, आपल्याला ते अभाव असतो त्यावेळेला, राईट राईट. सहवास पाहिजे, करेक्ट, सहवास पाहिजे. दॅट्स ट्रू, आय नो व्हॉट यू आर सेइंग. तर म्हणून तसंच आहे रे, की आता मैत्री ही अशीच असते, जिथे ते म्हणतात ना की त्यांना मित्रात गर्दीत रमायचा हा माणूस, ते नाहीतर त्यांना खूप लोनली वाटायचं, ते बाहेरून बसायचे कुत्र्याला घेऊन जिमीला घेऊन.
म्हणजे फ्रॉम व्हॉट यू सेड की वी मे ऍक्सेप्टेड, पण रावसाहेब सारखा माणूस इन टुडे सोसायटी आय डोंट सी विल नॉट एक्झिस्ट. दॅट वॉज माय लार्जर क्वेश्चन ऑल्सो. सो मच ऑफेन्स, आय मीन ही विल नॉट इव्हॉल्व, बेसिकली ही विल नॉट इव्हॉल्व इन द फॉर्म. नाही, एव्होल्युशनच नाही होणार ना, कारण कुठेतरी तिथे तो ऍक्सेप्टन्स होता इव्हन विथ द क्रिटिकल मास. He had the critical mass around him, right? So there was a generic group of them, sir. आता जे इंट्रोवर्ट सगळे झालेले आहेत की माझं माझं आणि ते, सो दॅट इज द लार्जर क्वेश्चन. सो व्हॉट अ लॉस, कारण इफ इफ यू लुक फ्रॉम पुलर्स आईज अँड नाऊ वी कम बॅक टू ध्रुव डिस्कशन की पुलनचा काय ओपिनियन. वेल आय वुड डेअर अँड से की पुलर लव्ड ऑल द डिस्टर्बन्सेस. सो फ्रॉम पुलर्स आईज वी आर अ व्हेरी इम्पॉवरिश्ड सोसायटी नाऊ, बिकॉज वी आर, आपण हे सगळं रिजिड, यु नो, वी आर ऑल मिसिंग आउट ऑन ऑल दिस डिस्टर्बन्स, यु नो, ऑल दिस nice stuff. Everyone is being very close to one another when it comes to a general disposition. Rao Sahib could do all of these things because he came from an affluent background. The person jala pota paane chahi, yes, correct, and generally correct. I think he was from a Brahmin family, so I think he didn't have confidence issue, correct. That is for exactly sure, exactly, no insecurity, yeah. That was, you know, he was. आपण जेव्हा बेळगाव मध्ये गेलो, वी सॉ वे मोर कॅरेक्टर दॅन पुणे. इजंट दॅट ट्रू? द सर्कल दॅट वी, द जनरली स्मॉल टाउन, अजूनही ते माइंडसेट तिकडे आहे. एव्हरी वन इज मोर ऑफ अ कॅरेक्टर. पुण्यामध्ये कॅरेक्टर कमी झाले. आणि आता जे आपण शिव्या घालायचो ग्रोईंग अप, ऑल द बेल्ट ऑफ सदाशिव पेठ अँड आय मीन वी हॅव अमरीश, अँड डेक्कन जिमखाना, अँड ते जे कल्चर होतं, पण तिथे तेव्हा पण कॅरेक्टर्स होते. लाईक अप्पा वॉज अ कॅरेक्टर, यु नो, द होल कॅन्टीन वॉज नॉट अ, यू विल नॉट फाइंड अ कॅन्टीन लाईक दॅट एनीवेअर इन द वर्ल्ड. ऑफ स्टोरी टू दिस, युके मध्ये विच इज अ व्हेरी स्ट्रक्चर्ड अँड एक्स्ट्रीमली पॉलिटिकली करेक्ट सोसायटी, यू आर टॉट टू डू कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम. So, if that tabla player was doing that, a 2K person would have commented, first of all, you're sitting very nicely in front of it. Yeah. You start with the positive. Yeah. You go for like 10 sentences of positive and then you come up with that subtleness. Subtleness. What a shame. Criticism and this kind of prakar, my mazav vayaktik mat ase ki zar to je kai criticize karayche zar te specific asel ani tyacha mage changla ek reason asel deta ala. इथे पण बघ, रावसाहेबांचं एक्झाम्पल घेतलं तर ते असं नाही म्हणत काय फालतू गाणं वाजवत आहे, काय होत नाही. ते स्पेसिफिकली म्हणतात तुझा तबला मिळते पण गाणं दणदणीत आहे. तर तिथे बघतो की तो माणूस पर तिथे कसा फरक आहे, तो उगाच क्रिटिसाइज करून तिकडे जाऊन कसं गेलाय आपला, हे काय चाललंय गाणं, हे काय असं काय, असं रेकॉर्डिंग चालतं का, असं नाही. त्यांनी परत तर तिथे जाऊन स्पेसिफिकली म्हणतो अरे तबला मिळते यार, आणि मग ही इज हेल्पिंग द रेकॉर्डिंग रे तिकडे की, आणि माईक शेवटी तो ही इज द ऑडियन्स. जसं आपण ते म्हणतो ना, आणि ते ज्याला ऑडियन्स टेस्टिंग म्हणतो आपण, की पहिले जाऊन ट्रॅक तो 100 जणांना ऐकवतात किंवा 50 जणांना, तर कुठेतरी रावसाहेब इज दॅट दॅट ऑडियन्स. की पहिले तो तिथेच सांगतोय रेकॉर्डिंगच्या आधी की बाबा रे ते नीट माईक खाली घे, नाही तर तबला मिळमिळ वाटणार आहे. आय रिमेंबर ध्रुव, आय थिंक यू आर व्हेरी गुड टू क्रिटिसिझम. And I used to get annoyed now that I think back that, you know, how are you taking the criticism so well? I think that is because of, again, a different trips that, because I was criticized so much that I was coming. Yeah, I think. You had not faced criticism so much. So I think I had my bucket full. I had to go to the police. I said, mom, I had criticism. I said, mom, I had to give you a answer. I had to criticize you, Baba. No, it is confidence, you know. I'll give you an example. When I just came to the US for the first time to do my masters, I was living in an apartment with three other roommates, and one of them was steeped in, you know, classical music. I got these Beatles anthology VHS tapes, and I was playing them in our living room, and you know, everybody's room was connected to that with very thin doors and all. So, and I was playing like this old, or they were showing this old recording of the Beatles playing live, and they were playing She Loves You. And he, I turned up the volume pretty loud, and he just came out and said, Are Dhruvi, hey, kai tujhe Beatles? Besur, besur. And I was like, it didn't affect me at all, because I was like, you know, screw you, you know, these are the Beatles. It doesn't matter what you think. So I think my point is, I think that is true. You have to have a certain level of confidence that whatever criticism you're getting is not going to pull you down. Even Kuladeshpan, coming back to PL, again, interview mein prashna vichar, audience prashna vichar tha hai, ki, कथांबद्दल, की घटने कसे आहे, घटनांबद्दल काय, आणि मग रावसाहेबांबद्दल काय. तर एका पॉइंटला ते थांबून म्हणतात, अरे मला खूप आनंद होतोय की तुम्ही
मला एकच तुम्ही क्रिटिसाइज करताय, मला एकच आनंद आहे की तुम्ही पुस्तकं वाचताय. माझी पुस्तकं तुम्ही वाचताय आणि यु नो मला हे तुम्ही उपर मला ही युज टू गेट ऑलमोस्ट 70-80 लेटर्स एव्हरी डे आणि ही युज टू रिप्लाय टू इच अँड एव्हरी वन. आणि मग एका पॉइंटला म्हणलं माझं थोडं वय झालंय, तुम्ही प्लीज पत्र थोडं जास्त पाठवू नका, एखाद्यानं रिप्लाय नाही करता आला तर वगैरे. जस्ट इमॅजिन, म्हणजे स्वतः म्हणा की माझी पुस्तकं वाचताय हेच माझं खूप आहे. मग तुम्ही त्याला नावं ठेवा, तुम्ही त्याला यु नो आवडलं म्हणा, पण तुम्ही वाचताय हेच दॅट वॉज हिज विच इज अगेन द पॉइंट दॅट ध्रुव इज मेकिंग. एक्झॅक्टली, क्रिटिस एनी फीडबॅक शुड बी वेलकम इन अ वे, बिकॉज पीपल हॅव केअर्ड इनफ टू इव्हन इन्व्हेस्ट इन व्हॉट यू आर डुईंग, यू नो. आय थिंक फ्रॉम दॅट अँगल इट्स कूल. सो आय थिंक द लेसन कुड बी दॅट वी कुड जस्ट टेक इन मोर क्रिटिसिझम. बट एनी वे गाईज, आय थिंक वी हॅव रिच्ड करेक्ट द फिनाले. सो द पॉइंट इज दॅट यू कॅन क्रिटिसाइज, बट जस्ट डोंट क्रिटिसाइज मी. बी आर आवरसेल्फ एंड एव्हरीबडी एल्स इज वर्ल्ड, नॉट माइन. थँक यू everyone for being there. Hopes you want to give them the last. आणि तुम्हाला जसं तुमच्या कल्पनेत कसे अवतरले रावसाहेब ते पण आम्हाला कळवा कमेंट्स मधनं. शेअर करा तुमचा हा पॉडकास्ट, तुम्ही कमेंट्स करा, आम्हाला फीडबॅक पण कळवा. कन्स्ट्रक्टिव्ह असेल तर फारच चांगला. आणि बाकी आमच्या छातीवर वादच नाही, वादच नाही, वादच नाही. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा, नाच. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा, नाच. Was a really deep one, especially at the end. I think it's hard to not feel emotionally moved by the bit at the end. In fact, thank you for reminding me of the end. I want to cut in here, but hey, parat ek train cha incident hai and to fakt vichar kar, he vichar karnyacha par imagination ki pula tikde rangle ek varsha to pula ni sagle he enjoy kele rao saheb barobar jatana sagla belgao cha tyancha group alela hai station var tyana sodayla. सगळे स्तुती करतायत की किती तुम्ही हे केलं. सो ऑलरेडी पुलं आणि त्यांची बायको अशा इमोशनल झालेले आणि हे आपल्याबरोबर एकदा झालं होतं ऑस्ट्रेलियामध्ये एरिक बरोबर मला आठवते. आणि मग ते फायनली दे एंटर द बोगी आणि पूर्ण बोगी रावसाहेबांनी पुलांनी सजवलेला आहे. हू डज दॅट? फॉरगेट क्रिटिसिझम अँड ऑल, व्हॉट हू विल डू दॅट नाव फॉर अ फ्रेंड? इट इज नॉट फॉर अ पॉलिटिशियन, इट इज नॉट फॉर यु नो कोण करेल की एवढा सहवास आवडला तर असं एवढ्या लेवलला जाऊन. You know, this was also the beauty of Rao Saheb, right? The filters were not just for criticism. Filters were also when he wanted to do something good. You know, and let me tell you, it is a rare gem who will do it. It is not the card. Atta ta karnaras nahi koni, but tevha sudha koni karat nahi. Yeah, sir. You know, that final punch when they went in, he pushed them over emotionally and they cracked up. You know, they must have totally like been overwhelmed with that whole thing. And also, they shevatche dhanti ko akki me lihun gete. I'm just going to say that ki, देवाने आमचं जीवन समृद्ध करायला हे मोलाचे देणगी आम्हाला दिली आणि न मागता दिली आणि मग न मागता घेऊन टाकली. म्हणजे रावसाहेबांसाठी आम्ही कधी विचारलं नव्हतं, विदाउट आस्किंग हे आमच्या आयुष्यात एवढं सुंदर आलं आणि न मागता गेली. अँड व्हॉट अ ब्युटिफुल वे टू रॅप दिस अप, यु नो. इट्स लाईक अ लिटल जेम दॅट केम इन आर लाईफ टू एनरिच ऑर व्हॉट एव्हर. सो ऑन दॅट नोट. No, hold on. I just want to point out one more thing. This can be like bonus edition. From a writer's perspective, this is the trick, right? He first creates a visual. He shows you this Fuller and all at the train station. Number two, he gets you emotionally. The guy dies, right? And then number three, he tosses in a great line like that at the end. And the irony of all of this is that earlier in the episode, Rao Saheb warns him, right, that don't try and make money by playing on people's emotions by killing off your kid in your character. So, there's just like, I love that he's sort of doing, and you're not even aware of it, whether he's doing it consciously or not. But I think there are all these links in the story that are just genius. Yeah.